ओके, पालथी झोपा पोटावर. ओके, क्लिक येणार आहे. थोडंसं डाव्या बाजूला हात खाली घ्या, रिलॅक्स ठेवा. ओके, ओके. तिकडे तोंड करून एका अंगावर झोपा. थोडंसं पुढे सारखा. बस, हात इथे पकडा. बस, समोर खालचा पॅटाट. रिलॅक्स ठेवा. 1 सेकंड. ऑलरेडी ज्या वेळेला केलं त्यावेळेलाच क्लिक आलं ते 2 खट खट. फालतू झोपा पोटावर. आज वाजलं म्हणजे वाजणारच आहे ते. कालच्या ट्रीटमेंटची देण आहे ती. हात खाली किती जरी नाही म्हटलं तरी कालच्यापेक्षा पोट मोकळं आहे ते. तुम्ही ऍक्च्युली गोळी जर घेतली नसते ना अजून जास्त चांगलं. हीच कमी नव्हतं पडलं सर म्हणून घेतली. नाकाने हवा घ्या, तोंडाने सोडा. थांबा 1 सेकंड. नाकाने हवा घ्या, सोडा. नाकाने हवा घ्या. ओके, रिलॅक्स ठेवा. ओके, सरळ झोपा. दोन्ही बाजूचा अंदाज घेऊन सरळ झोपा. पूर्ण सरळ झोपा. रिलॅक्स ठेवा, काही करू नका. थोडंसं सही. थोडंसं किंचित शेवटी टाईट होतं आहे. सोडताय तुम्ही, अचानक टाईट होतं आहे ते. एखाद्यास होऊ शकतं. तो आता सोडला मी. थोडं वर सरका. सरका वर. बस. ओके, सगळी सोडा. निवांत. थोडंसं वर सरका किंचित. तुम्ही काही करू नका.
कालच्यापेक्षा आज किती कमी आहे? अजून म्हणजे बरं वाटतंय थोडं कालच्यापेक्षा. ओके. अजून पण उजवा पार्ट टाईटच आहे बरं का. काल केलेलं दुखतं असं दाबल्यावर? नाही काल जे पोटातनं केलं होतं त्याचा त्रास नाही आहे ना? नाही काय नाही. मी म्हणले आत्ता दुखू द्या बरोबर उद्या दुखू दे. हे दोन्ही टाईटच आहे. अजून एकदा पोटातनं करणारच आहे मी. खरं होय चालतं. ओके. नाकाने जोरात हवा घ्या. तोंडाने बाहेर सोडा, तोंड उघडा. ओके. नाकाने घ्या, सोडा बाहेर. नाकाने घ्या, सोडा तोंडाने बाहेर. ओके. नाकाने घ्या जोरात, तोंडाने बाहेर सोडा, तोंड उघडा. नाकाने बाहेर घ्या, तोंडाने सोडा. नाकाने घ्या, सोडा तोंडाने बाहेर. ओके. कालच्यापेक्षा तरी रुपयातलं 100% पैकी किती कमी वाटतं? 50% आसपास. एका दिवसात एवढं? होय मला बरोबर चांगलं वाटतंय. काय आमच्या पोटावर पाय देऊ नका, एवढं लवकर बरोबर नका. एका दिवसात 50% बरं झालं ना, आमचं घर कसं चालायचं? बरोबर आहे. जो आहे तोच खरं सांगितलं ना. ओके. थँक्यू.